चॉकलेट बॉल आपण बनवणार आहोत. मुलांचा फेवरेट असे चॉकलेट बॉल. खूप चविष्ट हे चोको बॉल लागतात. तुम्ही मुलांचा बर्थडे असेल किंवा किटी पार्टीसाठी वगैरे तुम्ही हे चॉकलेट बॉल बनवू शकता. मुलंही खूप आवडीने खातील, कारण चॉकलेट हा मुलांचा वीक पॉईंट आहे. आणि हे चोको बॉल मार्केटमध्ये आपण स्वीटच्या किंवा बेकरीमध्ये विकत घ्यायला गेलो तर खूप महाग पडतात. तर एकदम तसेच्या तसे टेस्टी चोको बॉल आपण घरच्या घरी कसं बनवू शकतो हे मी आज तुम्हाला दाखवणार आहे. बघा, एकदम सॉफ्ट असे हे चोको बॉल आपले तयार झालेले आहेत. तर नक्की बनवून बघा आणि स्टेप बाय स्टेप मी तुम्हाला कसं बनवायचं ते सांगणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही चोको बॉल बनवले तर एकदम परफेक्ट असे बेकरीसारखे चोको बॉल तुम्ही घरी बनवू शकता. आणि कमी साहित्यामध्ये घरच्या साहित्यामध्ये आपण हे चोको बॉल बनवणार आहोत. तर त्यासाठी बघा, इथे मी एक चाळण घेतली बाउलवरती आणि त्यावरती आपण हे सुके इन्ग्रेडियंट्स चाळून घ्यायचे. त्यासाठी 1 कप मैदा घेतलेला आहे. चाळून घेणं खूप गरजेचं आहे सर्व साहित्य. त्या 1 कप मैद्यासाठी आपण इथे अर्धा कप पावडर साखर घातलेली आहे, पिठी साखर. साखर मिक्सरमध्ये फिरून घ्या आणि ती घालू शकता तुम्ही. त्यानंतर 1 चमचा मी इथे कोको पावडर घातलेली आहे आणि अर्धा चमचा बेकिंग पावडर आणि पाव चमचा बेकिंग सोडा घातलेला आहे. हे मेजरमेंट मी पूर्ण डिस्क्रिप्शन बॉक्समध्येही देणार आहे, तिथेही तुम्ही पाहू शकता. आता हे सर्व सुकं साहित्य जे आहे ते आपल्याला पहिलं चाळून घ्यायचं आहे, कारण यामध्ये कुठल्या गुठळ्या वगैरे असू शकतात, त्यामुळे व्यवस्थित चाळून घेणं खूप गरजेचं आहे. आणि कोको पावडर तुम्ही कुठल्याही ब्रँडची घालू शकता, तुम्हाला जे आवडेल ते ब्रँडची. आता हे बघा, ह्याचे वरचे एक्स्ट्रा आहे ते काढून टाकायचं आपल्याला. त्यानंतर आपण यामध्ये 2 चमचे रिफाईंड ऑइल घालायचं आहे, टेबलस्पून. तर कुठल्याही बिना स्मेलवाला तुम्ही तेल वापरू शकता. त्यानंतर यामध्ये आपण घालतो आहे अर्धा कप दही. दही रूम टेम्परेचरवरचं घालायचं आहे, कारण आपण यामध्ये अंडं वगैरे घालत नाही आहोत, त्यामुळे आपण यामध्ये दही घातलेलं आहे. एगलेस आपण केक बनवतो आहे, त्यानंतर आपण त्याचा चोको बॉल बनवणार आहोत. तर पहिला आपण बेस बनवून घेणार आहोत. आता दही मिक्स केल्यानंतर त्याच कपामध्ये मी थोडं पाणी घेतलेलं आहे, अर्धा कप. आणि पाणी एकसाथ नाही घालायचं आहे, थोडं थोडं पाणी मिक्स करून आपल्याला असं घट्टसर असं मिश्रण तयार करायचं आहे, बॅटर. आणि पूर्ण गुठळ्या मोडून आपल्याला हे बॅटर तयार करायचं आहे, म्हणून थोडं थोडं पाणी घालून बघा अगदी मिक्स करत जायचं आहे आपल्याला. एकाच डायरेक्शनमध्ये हलक्या हाताने मिक्स करत जायचं आहे. बीटरनेही तुम्ही मिक्स करू शकता, पण काही गरज नाही, हाताने स्पॅच्युलरने ही व्यवस्थित मिक्स होतं. एकदम लम्स फ्री असं आपल्याला हे बॅटर बनवून घ्यायचं आहे. एकदम स्मूथ असं बॅटर झालं आहे बघा, रिबन कन्सिस्टन्सीसारखं. तर इतपतच आपल्याला हे बनवायचं. अर्धा कपमधलं हे एवढं पाणी उरलेलं आहे आपलं. आता हे आपलं बॅटर झालेलं आहे तयार. तोपर्यंत आपण बॅटर मिक्स करायच्या आधी केक टीन तयार करून ठेवायचं आहे. केक टीनला बघा, मी हा 6 इंचाचा केक टीन घेतला आणि त्याला बटर पेपर लावून घेतलेला आहे. आणि गॅसवरती मी कढईही प्रीहीट करत ठेवलेली आहे. 10 मिनटं आधी आपण बॅटर जेव्हा मिक्स करायला घेतो तेव्हा कढई प्रीहीट करत ठेवायची एकदम लो फ्लेमवरती. म्हणजे आपण हे बॅटर यामध्ये सोडा वगैरे घातलेला आहे, त्यामुळे त्याला जास्त वेळ न ठेवता फटाफट मिक्स करून आपल्याला लगेचच त्याला बेक करत ठेवायचं असतो. जास्त वेळ बाहेर ठेवायचा नसतो मिक्स केल्यानंतर. त्यानंतर ही कढई मी आधीच बेक करत ठेवली होती. तर लगेचच आपण हे केक टीन आहे तो कढईमध्ये ठेवून घ्यायचा आहे. बिना ओव्हनचाही आपण हा केक किती फ्लफी होतो ते मी तुम्हाला दाखवणार आहे. तर आता 30-35 मिनटानंतर चेक करून बघायचं आहे, कारण केक बेक होण्यासाठी प्रत्येकाच्या गॅसवरती अवलंबून असतं. तर 30 मिनटं झालेली आहेत. आपण केक चेक करून बघूया. ही टूथपिक मी घेते आहे, ते आपण अशा आतमध्ये घालून बघायची आहे. तर टूथपिक बघा आपली क्लीन एकदम आलेली आहे, म्हणजे केक बेक झालेला आहे. जर टूथपिकला थोडंसं बॅटर लागलं तर अजून 5 मिनटं तुम्ही बेक करू शकता, म्हणजे 35 मिनिट्स बेक करू शकता. पण 30 मिनिट्स नंतर नक्कीच चेक करून बघा, नाहीतर केक खालून करपू शकतो. आता केक पूर्णपणे थंड करून घेतलेला आहे मी. आणि आता याला आपण काढून घ्यायचं आहे केक टीनमधून. तर एखादी सुरी वगैरे घ्यायची आणि साईडच्या कडा आधी सोडून घ्यायचं आहे. खाली तर आपण बटर पेपर लावलेलाच आहे, पण साईडने वगैरे कधी चिपकू शकतो, त्यामुळे बटर पेपर लावून घ्यायचा आहे. आणि यावरती आता एक केक प्लेट ठेवून आपण हा केक डिमोल्ड करून घ्यायचा आहे, केक टीनमधून काढून घ्यायचा आहे. थोडंसं हलकंसं टॅप केलं का केक लगेच निघून येतो, कारण बटर पेपर लावलेला आहे. तर बटर पेपर आता काढून घेऊया.
एकदम बघा सॉफ्ट आणि फ्लफी असा आपला हा केक तयार झालेला आहे आणि किती मस्त असा केक तयार झालेला आहे. अजून ही केकच्या रेसिपी मी तुम्हाला दाखवणार आहे, त्यावेळेसही आपण या केक कसा बनवायचा तेही पाहणार आहोत परत. तर आता या केकचे आपण एकदम बारीक पीसेस करून घ्यायचे, चुरा करून घ्यायचा आहे आपल्याला. पूर्ण केकचा आपण एकदम बारीक चुरा करून घ्यायचा आहे. मी दाखवलेल्या रेसिपी जर तुम्हाला खरंच आवडत असेल तर चॅनलला लाईक्स, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतच बेल आयकॉनवरतीही क्लिक करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीची नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत लगेचच पोहोचेल. तर हा पूर्ण केक मी व्यवस्थित चुरा करून घेते आहे. याऐवजी तुम्ही जर तुमच्याकडे कुठला केक शिल्लक असेल तर तोही घेऊ शकता. चॉकलेट किंवा नॉर्मल व्हॅनिला फ्लेवरचा घेतलात तरी त्यामध्ये मग तुम्ही कोको पावडर मिक्स करू शकता. आणि यामध्ये आपण नंतर चॉकलेट सिरपही मिक्स करणार आहोत बाइंडिंगसाठी, आणि फ्लेवरही खूप छान येईल आतमध्ये चॉकलेटचा. त्यामुळे थोडं थोडं आपण हे मिश्रण घालून बघायचं आहे, घट्ट करून. जर बाइंडिंग व्यवस्थित होत असेल तर 2 चमचे बस आहे, नाहीतर मग पूर्ण आम्ही अजून एखादा चमचा आपण घालू शकतो. तर इथे मला थोडंसं कमी वाटलं म्हणून मी जे उरलेलं चॉकलेट सिरप होतं तेही पूर्ण घालून घेतलेलं आहे. आणि आता मस्त असं बाइंडिंग येतं आहे बघा. किंवा मग तुम्ही या चॉकलेट सिरपऐवजी कंडेन्स मिल्क घातलं तरी चालेल. मस्त बघा एकदम छान असे छोट्या साईजचे बॉल बनवून घ्यायचे आहेत चोको बॉलचे. अगदी छोटे छोटे बॉल आपण बनवून घेणार आहोत. गोलही पटकन होतं, बाइंडिंग छान होतं आहे. तर आता तुम्हाला चॉकलेट बॉल कुठल्या साईजचे हवे त्यानुसार तुम्ही साईज बनवून घेऊ शकता. तर मी साधारण मीडियम आपले लॉलीपॉप वगैरे येतात ना मीडियम साईजचे, तेवढ्या साईजचे बॉल बनवून घेतलेले आहेत. तर हे बॉल आपले बनवून तयार झालेले आहेत. तर बॉल फ्रीजमध्ये सेट होण्यासाठी ठेवूया 10 मिनटं. तोपर्यंत आपण चॉकलेट मेल्ट करून घेऊया. तर इथे बघा मी हे डार्क कंपाऊंड घेतलेलं आहे मोर्डेचं. 200 ग्राम घेतलेले आहेत. 2 स्लॅब घेतलेले आहेत. 400 ग्रॅमचं पॅकेट येतं त्यामधले 2 स्लॅब घेतलेले आहेत. त्याचे पातळ छोटे छोटे पीसेस करून घ्यायचे आहेत, म्हणजे मेल्ट करायला इझी होतं. तर इथे पातळ पीसेस मी सर्व चॉकलेट कंपाऊंडचे करून घेते आहे. तर हे आपले चॉकलेटचे पीसेस करून झालेले, तर याला आपल्याला वितळायचं आहे, त्यासाठी डबल बॉईल करावं लागेल. तर इथे मी पॅनमध्ये पाणी चांगलं एकदम उकळतं गरम करून घ्यायचं आहे आणि बाऊल ठेवायचं आहे. बाऊल पाण्याला अजिबात टच नाही झाला पाहिजे इतपतच आपल्याला खाली पाणी ठेवायचं आहे. आणि हीटने आपण हे चॉकलेट लगेचच वितळतं बघा. पटापट चॉकलेट वितळलेलं आहे आणि मस्त असं त्याखालीच जो पॅन आहे तो मी काढत नाही आहे, तसंच ठेवायचं आहे. आणि हे चॉकलेट लगेचच घट्ट व्हायला लागतं, त्यामुळे थोडी थोडी हीट लागत राहिली का चॉकलेट लवकर घट्ट होणार नाही आणि आपल्याला काम करायला इझी होईल. आणि हे चॉकलेट बॉल आपण पटकन कोट करू शकतो, त्यामुळे थोडं पातळसर असल्यामुळे. तर हे बघा मस्त असं हे चॉकलेट बॉल व्यवस्थित आतमध्ये कोट करून घ्यायचं आहे. आणि 2 फोक घेतलेले आहेत. फोकच्या साहाय्याने एक्स्ट्रा जे चॉकलेट असेल ते काढून घ्यायचं आहे. आणि लगेचच मी दुसरीकडे बटर पेपर ठेवलेला आहे. तर बटर पेपरवरती आपण हे चॉकलेट बॉल काढून घ्यायचे आहेत. ते 2 फोक घेतल्यामुळे इझिली जमतं काढायला. असं पटापट आपण हे चॉकलेट बॉल वरून थोडेसे स्प्रिंकल घालायचे. तो ओलसर असताना स्प्रिंकल घालायचे आहेत वरून, म्हणजे ते चिपकतात. नाही घातलं असंच खाल्लं तरी चालेल, पण दिसायला खूप सुंदर दिसतं डेकोरेशनसाठी, म्हणून मी हे चॉकलेट्स बॉलवरतीच थोडं स्प्रिंकल घातलेले आहेत. एकदम इझी आहे बघा. व्यवस्थित कोट करून घ्यायचं आहे चॉकलेट बॉलला आतमध्ये चॉकलेटमध्ये. याऐवजी ही इन्स्टंट चोको बॉल ही आपण पाहणार आहोत कशी बनवायचे आहेत ते. तर हे आपण एकदम परफेक्ट मेजरमेंटने मी तुम्हाला चॉकलेट बॉल कसे बनवायचे ते सांगितलेलं आहे. तर रेसिपी जर आवडत असतील माझ्या तर चॅनलला लाईक, कमेंट्स आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या फ्रेंड सर्कलमध्ये शेअर करा. तर वेगवेगळे स्प्रिंकल मी घालते आहे, दिसायला खूपच सुंदर दिसेल. घरी बर्थडे पार्टी वगैरे असेल मुलांचे तुम्ही, तर हे चॉकलेट बॉल बनवून फ्रीजमध्ये 1-2 दिवस जरी ठेवले तरी खराब होणार नाही. 2-3 दिवस आधी बनवून ठेवा आणि जेव्हा पार्टी वगैरे असेल तेव्हा तुम्ही पटकन सर्व करू शकता. कारण एखादी पार्टीच्या दिवशी आपल्याला इतरही कामं असतात, त्यावेळेस हे बनवणं सोपं नसतं. तर फ्रीझरमध्येही मी 10 मिनटं ठेवली होती. 10 मिनटामध्ये बघा लगेच सेट झालेले आहेत आपले चॉकलेट बॉल. खूपच सुंदर दिसत आहेत. तर हे असं मी लायनर घेतलेलं आहे आणि यामध्ये चॉकलेट बॉल ठेवते. जसं बेकरीवरती वगैरे मिळतात तसेच हे आपले चॉकलेट बॉल
तयार झालेले आहेत. झटपट आणि टेस्टी असे हे चॉकलेट बॉल तर नक्की बनवा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. आणि अशा छान छान रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब जरूर करा आणि मला कमेंट्समध्ये सांगायला विसरू नका. आणि तुम्हाला कुठली रेसिपी पाहायला आवडेल तेही मला सांगा, मी नक्की बनवून दाखवेन. आपल्या फॅमिलीसोबत एन्जॉय करा, नक्की बनवा. तुम्हाला सगळे विचारतील हे चॉकलेट बॉल तुम्ही घरी कसे बनवले, तर केकही कसा बनवायचा तेही मी तुम्हाला सांगितलेलं आहे. इन्स्टंट चॉकलेट बॉलची ही रेसिपी लवकरच मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर बाहेरून एकदम क्रिस्पी चॉकलेट झाल्याने आतून सॉफ्ट असे हे चॉकलेट बॉल मुलं नक्की आवडीने खातील आणि नेहमी बनवण्याची फरमाईश करतील तुमच्याकडे. एवढे चविष्ट असे टेस्टी चॉकलेट बॉल